Yes, am I audible? Yes, is it audible to all? Yes, sir. Join it fast because only 26 members are joined. Join it fast. Okay. Very good evening to one and all. I hope all of you are till now very energetic. Okay. Once again, at evening session, we will start with our transistor. Okay. So morning session, we have studied that introduction to unit number 6 and what subunit articles we have to study. Okay, we have discussed that in detail, and also at the morning session we have started the transistor. What is meant by transistor? Then types of transistor. Then symbol for the transistor, and then terminals of transistor. I think this much part we have studied at the morning session. Okay. So any doubt regarding that morning session, let me know, please. Otherwise, I will move to the transistor symbol. Yes, any doubt is there? Yes. Yes, any doubt is there regarding transistor terminals? Yes. Yes, any doubt? Any doubt is there? Yes, roll number 72. Any doubt is there? Yes, roll number 72. Any doubt is there? Yes, tell me. Am I audible to you, 72? Yes, is it audible to you? Yes, roll number 72. आवाज येतोय का तुम्हाला? 72. Yes. Yes, roll number 60. Is it audible to you? Yes. Roll number 60. Is it audible? Any doubt is there regarding transistor? Basic terms, emitter, collector. Yes, roll number 68. Yes, is there any doubt? Yes, is it any doubt? I think no doubt is there. Okay, all things are going on very okay. So transistor symbol, so look at the diagram of transistor, NPN transistor and PNP transistor.
and their symbols, how they are differ from each other, symbolic representation and block diagram representation of NPN transistor and PNP transistor. Okay. So look at this diagram, PNPN transistor, and it's a symbol, and it's a symbol. Okay. So N, P and N, layer of semiconductor materials, are joined to form a two junction, NP and PN. Okay. So leftmost terminal is emitter, middle terminal is base, and rightmost terminal is collector. Okay. So this NPN transistor is in forward bias mode of its emitter, and base terminal is in forward, and collector base diode, or we can say that collector base junction, is in reverse bias mode. Okay, reverse bias mode. See, the according to our morning class knowledge, VEB, it is the supplied voltage across this NP junction or emitter base junction, NP junction or emitter base junction. Okay. So basic requirement of transistor is that emitter always in forward bias mode, and it is satisfied because negative terminal of this source or battery is connected to emitter. Okay, since it is NPN transistor. Okay, so symbolic representation for this one is, see over here, symbolic representation. Okay, purposely I am overwriting with the help of red pen. Okay, see over here, the direction of current flow through the emitter, direction of current flow through the emitter in case of NPN transistor. आता तुम्हाला NPN transistor मध्ये करंट हे इमिटर पासून बाहेर निघताना दिसत आहे, बाहेर निघताना दिसत आहे. IE हा करंट बाहेर निघताना दिसतो आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. असं का? कारण ज्या वेळेस आपण हा NPN ट्रान्झिस्टर फॉरवर्ड बायस मध्ये नेतो, म्हणजे इमिटर बेस जंक्शन हे फॉरवर्ड मध्ये असतं, तेव्हा या N लेअर मधले इलेक्ट्रॉन्स हे जंक्शन क्रॉस करून इकडे मूवमेंट करायला लागतात, आणि ऍज पर इलेक्ट्रिकल साइन कन्व्हेन्शन आपण इलेक्ट्रॉनच्या फ्लोच्या अपोजिट डायरेक्शन ने त्याची करंट डायरेक्शन दाखवत असतो. म्हणजे ऍक्च्युअली इलेक्ट्रॉन हे या एन रिजन मधून पी रिजन मध्ये येतात, आणि पी रिजन मधून परत या एन रिजन मधून परत हे सर्किट कम्प्लीट होतं. म्हणजे ऍक्च्युअली इलेक्ट्रॉन्स हे एन टू पी, म्हणजे कसे फ्लो होत आहेत इलेक्ट्रॉन्स, हे लेफ्ट टू राईट इलेक्ट्रॉन फ्लो होतात. पण साइन कन्व्हेन्शन ऑफ इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंग, we are going to represent the direction of current in opposite to the direction of flow of electrical charge, flow of electrons. म्हणजे इलेक्ट्रॉनच्या फ्लो होण्याच्या डायरेक्शनच्या अपोजिट डायरेक्शन आपण करंट दाखवत असतो. ऍक्च्युअली इमिटर बेस जंक्शन हा किंवा इमिटर बेस डायोड हा फॉरवर्ड बायस मध्ये आहे, म्हणजे एन रिजन मधले इलेक्ट्रॉन्स हे या एन मधून पी मध्ये येतील, आणि पी मधून परत हे एन मध्ये येतील, आणि हे सर्किट कम्प्लीट होईल. बट करंट हे ऍक्च्युअली त्याच्या अपोजिट फ्लो होतं, म्हणून इमिटर करंटची डायरेक्शन कशी आहे, बाहेरच्या दिशेनं आहे, बाहेरच्या दिशेनं आहे. म्हणून याच्या सिम्बॉल मध्ये काय चेंज होतो बघा, जी करंट डायरेक्शन आहे ती कशी दाखवली आपण, आहे आउटसाइड द सिम्बॉल. आता हे सर्कलच्या बाहेरच्या दिशेनं आपण एनपीएन ट्रान्झिस्टर मध्ये हे आरो मार्क दाखवलेला आहे. हाच हे जर कंपॅरिझन आपण पीएनपी ट्रान्झिस्टर मध्ये केलं, तर तुम्हाला एरो हा
इनसाइड दिसतो आहे या सर्कलच्या मध्ये करंट फ्लो होताना दिसत आहे. या सर्कलच्या करंट हे मधी फ्लो होताना दिसत आहे, पण या केस मध्ये करंट हे या सर्कलच्या बाहेरच्या दिशेने फ्लो होत आणि आपल्याला दिसत आहे. याचं रिझन काय आहे समजलं असेल सगळ्यांना, ठीक आहे. करंट हा करंटची डायरेक्शन ही आपण इलेक्ट्रॉन फ्लोच्या डायरेक्शनच्या अपोजिट डायरेक्शन न दाखवत असतो, म्हणून एनपीएन ट्रान्झिस्टर मध्ये हा जो एरो आहे करंट डायरेक्शनचा तो कसा आहे लक्षात ठेवा, बाहेरच्या दिशेने आहे, बाहेरच्या दिशेने आहे. हा सिम्बॉल लक्षात ठेवा एनपीएन ट्रान्झिस्टर साठी, आणि पीएनपी ट्रान्झिस्टर साठी कसा सिम्बॉल आहे, इमिटर मध्ये करंट फ्लो होत आहे आणि एनपीएन ट्रान्झिस्टर मध्ये इमिटर पासून करंट हा दूर जायला लागतोय, इमिटर पासून करंट हा दूर जायला लागतोय. लक्षात ठेवा म्हणजे करंट कसा फ्लो होतो एनपीएन ट्रान्झिस्टर मध्ये, इमिटर टू कलेक्टर. करंट कसा फ्लो होणार आहे एनपीएन ट्रान्झिस्टर मध्ये, इमिटर टू कलेक्टर. आणि आणि पीएनपी ट्रान्झिस्टर मध्ये करंट हा कसा फ्लो होत आहे, इमिटर टू बेस आणि बेस टू कलेक्टर. इमिटर टू बेस आणि बेस टू कलेक्टर म्हणजे करंट डायरेक्शन कशी आहे, इमिटर टू कलेक्टर आहे बट अपोजिट टू दॅट ऑफ द एनपीएन ट्रान्झिस्टर. एनपीएन ट्रान्झिस्टर लक्षात राहील तुम्हाला डिफरन्स या दोघांमध्ये. आता हे असं का होतं, आपण पीएनपी ट्रान्झिस्टर ऑब्झर्व करा, पीएनपी ट्रान्झिस्टर ऑब्झर्व करा. पीएनपी पी इथं काय असतं, पॉझिटिव्ह म्हणजे होल्स हे मेजॉरिटी कॅरियर्स असतात. मग हा पीएन जंक्शन फॉरवर्ड मध्ये कधी येईल, जेव्हा मी पॉझिटिव्ह टर्मिनल ऑफ बॅटरी हे पी लेअरला कनेक्ट करेल, म्हणजे इथं व्हीएबीचा म्हणजे आता व्हीएबी म्हणजे काय ऍक्च्युअली, हे व्हीएबी इज नथिंग बट द व्होल्टेज बिटवीन इमिटर अँड बेस, व्होल्टेज बिटवीन इमिटर अँड बेस म्हणजे व्हीईबी. व्हीएबी मी कसा कनेक्ट केलेला आहे, पीएन जंक्शन किंवा इमिटर बेस जंक्शन हा फॉरवर्ड बायस मध्ये जाईल, म्हणजे पी रिजन जो आहे मी पॉझिटिव्हला कनेक्ट केला, ठीक आहे, आणि एन बेस हा रिजन मी निगेटिव्हला कनेक्ट केला. कारण काय म्हणतोय आपण, कोण म्हणजे एनपीएन किंवा पीएनपी ट्रान्झिस्टर मध्ये इमिटर हा ऑलवेज फॉरवर्ड बायस मध्ये आपल्याला कनेक्ट करावा लागेल, म्हणजे मी पीएनपी ट्रान्झिस्टर मध्ये पी लेअर ही पॉझिटिव्हला कनेक्ट करेल आणि बेस लेअर किंवा एन लेअर ही मी निगेटिव्हला कनेक्ट करेल, जेणेकरून माझं पीएन जंक्शन किंवा इमिटर बेस जंक्शन हे फॉरवर्ड बायस मध्ये येईल, फॉरवर्ड बायस मध्ये येईल. लक्षात राहील तुमच्या. मग आता ऍक्च्युअली बघा, हा पॉझिटिव्ह टर्मिनल आहे म्हणजे काय होणार, याच्यामध्ये इलेक्ट्रॉन काय होणार, पॉझिटिव्ह टर्मिनल मध्ये इलेक्ट्रॉन्स काय करतात, अट्रॅक्ट होतात, अट्रॅक्ट होतात. आणि होल्स किंवा जे मेजॉरिटी कॅरियर्स आहेत ते काय करतात, रिपेल करतात, रिपेल करतात. मग लक्षात ठेवा, इलेक्ट्रॉन्स हे या पॉझिटिव्ह टर्मिनल कडे अट्रॅक्ट करत असतील, म्हणजे इलेक्ट्रॉन कसे फ्लो होताना दिसत आहेत तुम्हाला, हा जो मी रेड एरो काढलाय की नाही, या डायरेक्शनने इलेक्ट्रॉन्स हे या बॅटरीच्या पॉझिटिव्ह टर्मिनल कडे अट्रॅक्ट होतील. आणि मी काय म्हणतोय, इलेक्ट्रिकल साइन कन्व्हेन्शन नुसार आपण करंट हे त्याच्या इलेक्ट्रॉनच्या फ्लोच्या डायरेक्शनच्या अपोजिट ना आपण दाखवत असतो, म्हणजे या पी रिजन मधले इलेक्ट्रॉन्स हे या पॉझिटिव्ह टर्मिनल कडे अट्रॅक्ट होतील, म्हणजे इलेक्ट्रॉन्स हे पी पासून या पॉझिटिव्ह टर्मिनल कडे येतील, मग त्याच्या अपोजिट डायरेक्शन न करंट फ्लो होईल, म्हणजे करंट कसा फ्लो होईल, या दिशेने करंट फ्लो होईल. ऍक्च्युअली इलेक्ट्रॉन कसे फ्लो करतायत, या अपोजिट डायरेक्शन ना. मी जे रफ वर्क करतोय ना त्याच्यावरती लक्ष ठेवा, इलेक्ट्रॉन्स हे या एरोच्या डायरेक्शन न बाहेर निघताना दिसत आहेत, तर आपल्याला मग करंट कसा त्याच्या अपोजिट डायरेक्शन ना, म्हणजे इमिटर करंट कसा फ्लो होईल, टुवर्ड्स द जंक्शन, टुवर्ड्स द जंक्शन. लक्षात ठेवा, इमिटर करंट इज ऑलवेज फ्लो टुवर्ड्स द जंक्शन इन केस ऑफ पीएनपी ट्रान्झिस्टर, पीएनपी ट्रान्झिस्टर. ओके, आता इथं बघा, या फर्स्ट केस मध्ये बघा, पीएनपी ट्रान्झिस्टर मध्ये सॉरी एनपीएन ट्रान्झिस्टर मध्ये इमिटर करंट इट विल फ्लो अवे फ्रॉम द जंक्शन, फ्लो अवे फ्रॉम द जंक्शन. आणि
अवे फ्रॉम द जंक्शन म्हणजे हा जो पिंक कलरचा एरो दाखवले की नाही, हा एरो काय सांगतोय, इमिटर करंटची डायरेक्शन सांगतोय, इमिटर करंटची डायरेक्शन सांगतोय. आणि हा इथला सुद्धा पिंक एरो काय करतोय, इमिटर करंटची डायरेक्शन सांगतोय. आता तुम्हाला समजलं असेल की इमिटर करंट हा एनपीएन ट्रान्झिस्टर मध्ये जंक्शन पासून दूर जायला लागतो किंवा जंक्शन पासून म्हणजे तो अपोजिट डायरेक्शन फ्लो होतो. तोच पीएनपी ट्रान्झिस्टर मध्ये इमिटर करंट हा जंक्शन कडे फ्लो व्हायला लागतो. म्हणजे हा तुम्हाला जो एरो जो दिसतोय की नाही, हा स्मॉल एरो, या स्मॉल एरो मध्ये सुद्धा डिफरन्स आहे, स्मॉल एरो मध्ये सुद्धा डिफरन्स आहे. हा एरो काय करतोय, आउटवर्ड डायरेक्शन म्हणजे बाहेरच्या दिशेनं दाखवतोय. याचं मिनिंग काय झालं, इमिटर करंट हे या जंक्शन कडे फ्लो होत नाही, तर ते त्याच्या पासून दूर पळायला लागतं. कोण, इमिटर करंट एनपीएन ट्रान्झिस्टर मध्ये. आणि पीएनपी ट्रान्झिस्टर मध्ये हा जो एरो आहे टुवर्ड्स द जंक्शन दाखवलाय, टुवर्ड्स द जंक्शन दाखवलाय म्हणजेच काय, इमिटर करंट हे जंक्शन कडे फ्लो होताना दिसत आहे. हे एवढं मी कशासाठी सांगतोय, हा जो इथला जो काही एरो आहे की नाही या सर्कल मधला, हा फर्स्ट केस मध्ये बाहेरच्या दिशेने दाखवलाय आणि सेकंड केस मध्ये हा सर्कलच्या आतल्या दिशेने दाखवलाय. तर का दाखवलाय, याच्या मागे एवढं मोठं रिझन आहे, एवढं मोठं रिझन आहे, ठीक आहे, लक्षात ठेवा. हा झाला सिम्बॉलिक रिप्रेझेंटेशन ऑफ द ट्रान्झिस्टर. आता तुम्हाला समजलं असेल की एनपीएन ट्रान्झिस्टर हा त्याचा इमिटर बेस जंक्शन कधी फॉरवर्ड मध्ये येतो आणि पीएनपी ट्रान्झिस्टरचा इमिटर बेस जंक्शन हा कधी फॉरवर्ड बायस मध्ये येतो. आणि ऑलवेज कलेक्टर बेस जंक्शन हे रिव्हर्स बायस मध्ये आहे, कलेक्टर बेस जंक्शन हे रिव्हर्स बायस मध्ये आहे. आता तुम्ही जर ऑब्झर्व केलं व्हीसीबी, व्हीसीबी काय आहे, इट इज द व्होल्टेज बिटवीन बेस अँड कलेक्टर ऑर कलेक्टर अँड बेस. हा व्हीसीबी जो आहे तो काय आहे, ऍक्च्युली हा व्होल्टेज अप्लाइड अक्रॉस द कलेक्टर बेस जंक्शन, कलेक्टर बेस जंक्शन. व्हीसीबी काय आहे, व्होल्टेज अप्लाइड अक्रॉस द कलेक्टर बेस जंक्शन, ठीक आहे. मग तुम्ही इथं नीट ऑब्झर्व करा की पीएनपीएन ट्रान्झिस्टर मध्ये कलेक्टरची जी लेयर असते ती एन बनलेली असते. म्हणजे इथं मेजॉरिटी कॅरियर काय असतात, इलेक्ट्रॉन्स असतात, इलेक्ट्रॉन्स असतात. आणि जेव्हा मी एन लेयर जर मी पॉझिटिव्हला कनेक्ट केली असेल तर इलेक्ट्रॉन, इथले इलेक्ट्रॉन काय करतात, हे इकडल्या पॉझिटिव्ह टर्मिनल कडे अट्रॅक्ट व्हायला लागतात. कारण आपल्याला माहिती आहे अपोजिट चार्ज काय होतो, अट्रॅक्ट केला जातो, कुण, या पॉझिटिव्ह टर्मिनलला. म्हणजे बघा, हा इथला जो एन लेअर आहे हा निगेटिव्हला न कनेक्ट करता हा पॉझिटिव्हला कनेक्टेड आहे. म्हणजेच काय, कलेक्टर बेस जंक्शन हा रिव्हर्स बायस मध्ये आहे, कलेक्टर बेस जंक्शन हा रिव्हर्स बायस मध्ये आहे. सेम इथं पण तसंच आहे, पीएनपी ट्रान्झिस्टर मध्ये इथं मेजॉरिटी कॅरियर्स हे होल्स असतात. म्हणजे या पी वरती पॉझिटिव्ह चार्ज असतो, पी वरती पॉझिटिव्ह चार्ज असतो. जेव्हा आपण पी हा निगेटिव्हला कनेक्ट करू तेव्हा पी हा रिव्हर्स बायस मध्ये जाईल. म्हणून मी काय केलं, या पीएनपी ट्रान्झिस्टर मध्ये व्हीसीबी अशा पद्धतीने कनेक्ट केलाय की निगेटिव्ह टर्मिनल हे पी ला कनेक्ट केलंय आणि पॉझिटिव्ह टर्मिनल हे बेसला कनेक्ट केलंय किंवा एन ला कनेक्ट केलंय. म्हणजे तुम्हाला समजलं असेल की इमिटर बेस जंक्शन इज ऑलवेज इन फॉरवर्ड बायस मोड इरिस्पेक्टिव्ह ऑफ द टाइप ऑफ डायोड, ओके, सॉरी इरिस्पेक्टिव्ह ऑफ टाइप ऑफ ट्रान्झिस्टर. ट्रान्झिस्टर तुमचं एनपीएन असू द्या किंवा पीएनपी असू द्या, त्याचं इमिटर बेस जंक्शन हे फॉरवर्ड बायस मध्ये असलं पाहिजे आणि कलेक्टर बेस जंक्शन हे रिव्हर्स बायस मध्ये असलं पाहिजे. तुम्हाला या दोन सर्किट डायग्राम वरून समजलं असेल की दोन्ही केस मध्ये इमिटर बेस जंक्शन हे फॉरवर्ड बायस मध्ये आहे आणि कलेक्टर बेस जंक्शन हे रिव्हर्स बायस मध्ये आहे. आता हे आपण रिव्हर्स आणि फॉरवर्ड बायस कसं केलं, बेस्ड ऑन द कनेक्शन ऑफ टर्मिनल ऑफ द एक्सटर्नल ईएमएफ सोर्स, एक्सटर्नल व्होल्टेज सोर्स, एक्सटर्नल पोटेन्शियल डिफरन्स, ओके, हे आहे कनेक्शन किंवा सर्क्युट डायग्राम आहे फॉर ट्रान्झिस्टर. आता तुम्हाला सिम्बॉल पण क्लिअर झाला असेल आणि सर्क्युट डायग्राम पण क्लिअर झाली असेल. याच्यामध्ये काही कुणाला डाऊट आहे की फर्स्ट केसमध्ये इमिटर बेस जंक्शन हा कसा फॉरवर्ड आहे किंवा कलेक्टर बेस जंक्शन हा कसा रिव्हर्स आहे, याच्यामध्ये काही कुणाला डाऊट आहे?
नाही नसायला पाहिजे, कारण आपण सो मेनी टाइम्स हे रिपीट करतो आहोत. ठीक आहे, मग रिस्पेक्ट टू एनपीएन ट्रान्झिस्टर साठी आणि पीएनपी ट्रान्झिस्टर साठी सिम्बॉल लक्षात ठेवा. हा जो एरो आहे की नाही, एरो आणि करंट डायरेक्शन ही खूप महत्वाची आहे ट्रान्झिस्टर मध्ये, खूप महत्वाची आहे. कारण ही जी काही सेमी कंडक्टर डिव्हायसेस आहेत हे डीसी सप्लाय वरती वर्क करतात, आणि मग त्यांचं पॉझिटिव्ह निगेटिव्ह टर्मिनल ही खूप सेन्सिटिव्ह केस असते. एसी सप्लाय सारखं नसतं की कुणालाही पॉझिटिव्ह द्या कुणालाही निगेटिव्ह द्या, किंवा ते रॅन्डम चेंज होणार नसतं. डीसी मध्ये फिक्स टर्मिनल असतात, पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह आपल्या गोष्टी सगळ्यांना गोष्टी या माहिती आहेत. ठीक आहे, इज इट क्लिअर टू ऑल? सिम्बॉलिक रिप्रेझेंटेशन ऑफ ट्रान्झिस्टर, येस, इज इट क्लिअर? येस सर. ओके, थँक्यू. नाव वी विल सी दॅट सम इम्पॉर्टंट फॅक्टर्स टू बी रिमेंबर्ड. ओके, आता हे जे फॅक्टर्स आहेत किंवा हे जे काही पॉइंट्स आहेत ते आपण सकाळपासून जे स्टडी केलेलं आहे की नाही तेच त्यांनी इथं ब्रीफ मध्ये सांगितलेलं आहे. द ट्रान्झिस्टर हॅज थ्री रिजन नेम्ड इमिटर, बेस, कलेक्टर, हे सगळ्यांना माहिती आहे. द बेस इज मच थिनर दॅन ओदर रिजन, हे पण सगळ्याला समजू शकतं. नेक्स्ट, इमिटर इज हेवीली डोप्ड सो इट कॅन इंजेक्ट लार्ज अमाऊंट ऑफ कॅरियर्स इन टू द बेस. आता मी तुम्हाला सकाळी सांगत होतो डोपिंग म्हणजे ऍक्च्युअली काय असतं. डोपिंग म्हणजे काय? ऍडिशन ऑफ आयदर पी टाईप सेमी कंडक्टर मटेरियल ऑर एन टाईप ऑफ सेमी कंडक्टर मटेरियल टू द लेअर ऑफ ट्रान्झिस्टर, टू द लेअर ऑफ ट्रान्झिस्टर. ठीक आहे, आणि लक्षात ठेवा मग डोपिंग म्हणजे काय आहे? ऍडिशन. ऍडिशन म्हणजे आपण काय म्हणतो, मिक्सिंग आहे, मिक्सिंग आहे थोड्याफार प्रमाणामध्ये. लक्षात ठेवा, मिक्सिंग ऑफ एन टाईप कंडक्टर सेमी कंडक्टर ऑर पी टाईप सेमी कंडक्टर इन पी रिजन ऑर एन रिजन ऑफ ए ट्रान्झिस्टर. आता इमिटर हा हेवीली डोप्ड असतो. इमिटर कसा असतो? हेवीली डोप्ड असतो. हेवीली याचं मीनिंग काय आहे? लार्ज नंबर ऑफ आपण काय म्हणू त्याला, सेमी कंडक्टर मटेरियल हे इमिटर मध्ये भरलेलं असतं. मग ते एनपीएन ट्रान्झिस्टर असो किंवा पी टाईप सॉरी पीएनपी ट्रान्झिस्टर असो, इमिटर हा हेवीली डोप्ड असतो. म्हणजे मला सांगा, तुम्हाला सांगायचं म्हणलं तर सोप्या पद्धतीनं, इमिटर आणि कलेक्टरचं जर आपण कंपॅरिझन केलं, सपोज अमाऊंट मध्ये सांगतोय मी नंबर, ठीक आहे, लक्षात ठेवा. इमिटर मध्ये 20 इतका अमाऊंट मध्ये आपण सेमी कंडक्टर मटेरियल भरलं तर आपल्याला कलेक्टर मध्ये त्याच्यापेक्षा कमी, फॉर एक्झाम्पल 15 एवढ्या नंबर मध्ये कलेक्टर मध्ये आपल्याला सेमी कंडक्टर मटेरियल भरावा लागेल. आणि पी सॉरी बेस मध्ये या कलेक्टर पेक्षाही कमी, म्हणजे इमिटर मध्ये 20 कलेक्टर मध्ये 15 आणि बेस मध्ये 10 किंवा लेस दॅन 10, अशा पद्धतीने आपण हे सेमी कंडक्टर मटेरियल भरत असतो. आता ऍक्च्युअली मॅन्युफॅक्चरिंग ऑफ ट्रान्झिस्टर हे जे काही होतं मॅन्युफॅक्चरिंग, त्या मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्रीमध्ये या टाईपची काळजी घेतली जाते की तुमचा इमिटर हा खूप जास्त प्रमाणामध्ये सेमी कंडक्टर मटेरियलनं भरलेला असतो, म्हणजे तो हेवीली डोपडा असतो. लक्षात ठेवा, इमिटर हा हेवीली डोपडा असतो आणि कलेक्टर हा त्याच्यापेक्षा कमी बट बेसपेक्षा जास्त, त्याच्यापेक्षा कमी बट बेसपेक्षा जास्त. म्हणजे इमिटर पेक्षा कमी डोपिंग असते कलेक्टर मध्ये बट बेसपेक्षा ती जास्त असते. म्हणजेच मी काय म्हणू शकतो, कलेक्टर इज मॉडरेटली डोप्ड. मॉडरेटली म्हणजे इन बिटवीन. मॉडरेटली याचं मिनिंग काय आहे, मला मॉडरेटली वर्ड लिहिता येत नाही बघा प्रॉपरली. मॉडरेट डोपिंग असं म्हणतो मी, ठीक आहे, मॉडरेट डोपिंग. आणि बेस कसा असतो, ऍक्च्युली हा थिन असतो म्हणजे त्याच्यामध्ये बसणारं मटेरियल पण कसं असेल, सेमी कंडक्टर मटेरियल कमी असेल. म्हणून याला काय म्हणतो मी, लाईटली डोप्ड. लाईटली LIGHTLY लाईटली डोप्ड, याला काय म्हणणार मी, लाईटली डोप्ड. बेस रिजन किंवा बेस हा ट्रान्झिस्टरचा लाईटली डोप्ड असतो. आता याचं प्रॅक्टिकली मिनिंग पाहूया. हेवीली डोप्ड म्हणजे काय, मॉडरेटली डोप्ड म्हणजे काय, आणि लाईटली डोप्ड म्हणजे काय. आता बघा, इमिटर इज हेवीली डोप्ड सो इट कॅन बी इंजेक्ट लार्ज अमाऊंट ऑफ कॅरियर्स. कॉमन सेन्सची गोष्ट आहे. सपोज
आपलं सकाळी जसं डिस्कशन म्हणत होतो की इमिटर आणि कलेक्टर हे दोन मित्र आहेत आणि बी हा त्यांचा एक मित्र आहे, बरोबर. आणि इमिटर कलेक्टर हे एकमेकांमध्ये पैशाची देवाणघेवाण कुणाच्या घरी करतात, बेसच्या घरी करतात, कारण तो दोघांचाही मित्र आहे, इमिटरचा पण आणि कलेक्टरचा पण. आता इमिटर हा खूप पैशावाला आहे. इमिटर कसा आहे, हेवीली डोप्ड आहे, म्हणजे तो खूप श्रीमंत माणूस आहे, म्हणजे तो श्रीमंत मित्र आहे तिघापैकी. कोण, इमिटर, म्हणजे तो कसा आहे, हेवीली डोप्ड आहे, म्हणजे त्याच्याकडे खूप सारा पैसा आहे. मग आता कलेक्टरचा विषय निघतो, मग कलेक्टर नेमका पैसे किती देऊ शकतो इमिटरला किंवा बेसला. ऍक्च्युली कलेक्टर हा कधी कोणाला पैसे देत नसतो, कारण तो काय करतो, तो आपला जेमतेम मीडियम क्लास आहे, बट तो काय करत असतो, नेहमी मित्रांना पैसे मागत असतो. ठीक आहे, लक्षात ठेवा, कलेक्टर हा नेहमी मित्रांना पैसे मागतो. मग तो कुणाला मागतो, जो श्रीमंत आहे तोच देऊ शकतो ना, म्हणजे इमिटरच देणार, बेस काही देणार आहे का नाही देणार. म्हणजे इमिटर हा या तीन मित्रापैकी सगळ्यात श्रीमंत मित्र असतो, म्हणजे तो हेवीली डोपडा असतो. म्हणून तो काय करू शकतो, लार्ज अमाऊंट मध्ये चार्ज कॅरियर्स, लार्ज अमाऊंट मध्ये पैसा तो देऊन टाकू शकतो. कोण, इमिटर. कशामुळे, कारण तो हेवीली डोपडा आहे आणि मॉडरेटली डोपडा. आता बेस हा कसा आहे, लाईटली डोपडा आहे. म्हणून या लाईटली डोपड बेस मध्ये काय होतं, आता तो बिचारा मीडियम क्लास आहे किंवा तो गरीब आहे, तो काही या दोघांना अपोज करणार नाही, बाबा तुम्ही या माझ्या घरी थोडा वेळ बसा, एकमेकांची देवाणघेवाण करा. पण कलेक्टर काय म्हणतोय, बाबा मी थोडा गरीब आहे, मला काही पैसे देणं होत नाही, मी डायरेक्ट नेहमी कलेक्टर इमिटर कडूनच पैसे घेणार आहे. म्हणजे इमिटर हा नेहमी देऊन टाकणारा असतो आणि कलेक्टर हा नेहमी घेणारा असतो. मग काय होतं बघा, इमिटर हा खूप लार्ज अमाऊंट प्रमाण मध्ये काय करत असतो, तो चार्ज कॅरियर्स हे देऊन टाकत असतो. ठीक आहे, आणि कलेक्टर इज मॉडरेटली डोपड, म्हणजे तो मॉडरेटली डोपड असल्यामुळे तो काय करतो, जेवढं काही इमिटरनं चार्ज कॅरियर्स दिलेले आहेत ते सगळेचे सगळे तो स्वतःकडे घेऊन टाकतो. म्हणजे कलेक्टर म्हणणार नाही की तू एवढेच दिलेस तेवढेच दिलेस, तो जेवढे काही पार्ट देऊन टाकेल तेवढं तो कलेक्टर हा कलेक्ट करत असतो. लक्षात ठेवा, इमिटर हा श्रीमंत मित्र आहे कलेक्टर बेसमध्ये. ठीक आहे, या तिघांमध्ये श्रीमंत आहे, म्हणून तो काय करतो, नेहमी देऊन टाकत असतो. त्यालाच आपण हेवीली डोपडा असं म्हणतोय, हेवीली डोपडा असं म्हणतोय. हे खूप म्हणजे एमसीक्यू मध्ये विचारला जाऊ शकतो तुम्हाला, इमिटर इज ऑलवेज हेवीली डोपड, मॉडरेटली डोपड, लाईटली डोपड, नन ऑफ देम. ओके, लाईक दॅट दे विल आस्क यू. ओके, रोल नंबर 14. येस, इज इट ऑडिबल? येस, येस. रोल नंबर 14, 1-4. आशिष. येस सर. तुम्हाला मी सांगितले ना 10 वेळेस की क्लास सुरू असताना अटेंडन्स पुट करायची नाही म्हणून. सॉरी सर. अटेंडन्स लाही महत्वाचं नाहीये. तुम्ही सकाळी होते का क्लासला? नो सर. मग तुम्ही सकाळी नव्हता आणि आता परत तुमच्या अटेंडन्स लावण्यासाठी चार्ट बॉक्स मध्ये अटेंडन्स लिहिताय का? नाही सर, मी आता जॉईन झालो म्हणून मी टाकले. म्हणजे तुम्ही कधी पण जॉईन व्हा आणि कधी पण अटेंडन्स टाका, म्हणजे मी वेड आहे, चार्ट बॉक्स बघेल आणि तुम्हाला प्रेझेंट लावलं आहे ना. सर मागाशी जॉईन झालो पण प्रेझेंट टाकली नव्हती मी. बी ट्रिपल ईच्या क्लासला चार्ट बॉक्स मध्ये अटेंडन्स कुणीही टाकायची नाही, लक्षात ठेवा. ओके सर. कारण आमच्या डिपार्टमेंटला असं आहे की चार्ट बॉक्स मध्ये कुणी डाऊट असेल तरच तिथं विचारतात ते, म्हणून मी नेहमी कुणीही चार्ट बॉक्स मध्ये टाकलं की चार्ट बॉक्स ओपन करून पाहत असतो. ठीक आहे, लक्षात ठेवा, ते काय करताय, डिस्टर्ब क्रिएट करताय. सो लेट इट बी, वी विल कंटिन्यू वन्स अगेन. ओके, इमिटर इज हेवीली डोप्ड, कलेक्टर इज मॉडरेटली डोप्ड, अँड बेस इज लाईटली डोप्ड. बी रिमेंबर दॅट. ओके, this is the important factors to be remembered. Okay, next, the junction between the emitter and base is called emitter base junction. tumhala mi ata khup vela manle ki nahi, emitter base junction is always in forward bias mode, emitter base junction is always in forward bias mode. tar je junction emitter ani base madhe tayar hota tyala mi emitter base junction mhanar ahe. for example, ya diagram madhe baka, hi je kai junction ahe emitter base madla, मी रेड पेन असं डार्क करतोय बघा, ती काय आहे, ऍक्च्युली इमिटर बेस जंक्शन आहे.
काय आहे इमिटर बेस जंक्शन. तो काय म्हणतो इथे बघा, द जंक्शन बिटवीन इमिटर अँड बेस इज कॉल्ड इमिटर बेस जंक्शन ऑर इमिटर डायोड. त्याला काय म्हणायचं, इमिटर डायोड. मी एक दोन वेळेस डायोड पण मध्ये वर्ड युज केला होता बघा, तर का तर तुम्हाला ती टर्म माहीत नव्हती म्हणून मी त्याला लगेच म्हणजे परत एकदा त्याच्यामध्ये करेक्शन केलं की इमिटर बेस जंक्शन मी म्हणायला लागलो. पण लक्षात ठेवा, इमिटर आणि बेस या दोघांमध्ये जे जंक्शन फॉर्म होतं त्याला इमिटर बेस जंक्शन म्हणायचं. आणि आता इमिटर बेस जंक्शन, आता हे दोन एन आणि पी हे दोन टाईपचे सेमीकंडक्टर आहेत, एकमेकांना कनेक्टेड आहेत, म्हणजे हे कसं आहे, डायोड सारखं आहे. म्हणून याला इमिटर डायोड असं म्हणायचं. याला काय म्हणायचं, इमिटर डायोड. इमिटर बेस जे जंक्शन आहे त्याला इमिटर बेस जंक्शन म्हणायचं. आणि जो डायोड फॉर्म होतो इमिटर आणि बेस या दोन लेअर मध्ये त्याला इमिटर डायोड म्हणायचं. सिमिलरली जंक्शन बिटवीन बेस अँड कलेक्टर इज कॉल्ड एज अ कलेक्टर बेस जंक्शन. कलेक्टर बेस जंक्शन, बी रिमेंबर दॅट. कलेक्टर बेस जंक्शन मग इथं कोणतं असेल, आय विल जस्ट चेंज द इंक. ओके, जस्ट वेट. हे जे काही जंक्शन आहे येल्लो मार्कचं, येल्लो हायलाइटचं, हे काय आहे, कलेक्टर बेस जंक्शन आहे. हे रेड मार्क काय आहे, इमिटर बेस जंक्शन. येल्लो इज व्हॉट, कलेक्टर बेस जंक्शन. या कलेक्टर बेस जंक्शनला काय म्हणणार आहोत आपण, कलेक्टर डायोड. याला काय म्हणायचं, कलेक्टर डायोड. कलेक्टर डायोड याला काय म्हणणार तुम्ही, कलेक्टर डायोड. ओके, आणि याला काय म्हणणार तुम्ही, इमिटर डायोड. याला काय म्हणणार, इमिटर डायोड. ओके, इमिटर डायोड. तुम्हाला हे एमसीक्यू मध्ये खूप इम्पॉर्टंट आहे, एमसीक्यू एक्झामिनेशन मध्ये. इमिटर बेस जंक्शन मधला जो काही डायोड होतो त्याला इमिटर डायोड म्हणायचं, आणि कलेक्टर बेस मध्ये जो काही डायोड तयार होतो त्याला कलेक्टर डायोड असं म्हणायचं. हा एक पॉइंट आहे लक्षात ठेवण्यासारखा. ठीक आहे, द इमिटर डायोड इज ऑलवेज फॉरवर्ड बायस. सिंपल आहे की नाही, आपण इमिटर हे ऑलवेज फॉरवर्ड बायस म्हणतोय. आता पुढे जाऊन काय म्हणतोय आपण, इमिटर बेस जंक्शन हे ऑलवेज फॉरवर्ड, इमिटर डायोड इज ऑलवेज फॉरवर्ड. म्हणजे लक्षात ठेवा, इमिटर बेस जंक्शन किंवा इमिटर डायोड किंवा इमिटर बेस टर्मिनल इज ऑलवेज इन फॉरवर्ड बायस मोड, इज ऑलवेज इन फॉरवर्ड बायस मोड, ऑलवेज इन फॉरवर्ड बायस मोड. ओके, बी रिमेंबर दॅट, ऑलवेज इन फॉरवर्ड बायस मोड. ओके, मग इमिटर डायोड कसा आहे, फॉरवर्ड बायस मध्ये. कलेक्टर डायोड कसा आहे, रिव्हर्स बायस मध्ये. सेम. नेक्स्ट, द रेजिस्टन्स ऑफ इमिटर डायोड इज व्हेरी स्मॉल. सिंपल आहे की नाही, आपण डायोडच्या क्लासमध्ये काय म्हणत होतो, जेव्हा डायोड हा फॉरवर्ड बायस मध्ये येतो तेव्हा तो कंडक्शन मोड मध्ये येतो, म्हणजे त्याच्यातून करंट फ्लो होतो. करंट कधी फ्लो होतो, जेव्हा रेजिस्टन्स हा स्मॉल असतो तेव्हा. म्हणजेच इमिटर डायोडचा रेजिस्टन्स कसा असतो, व्हेरी स्मॉल असतो, म्हणजेच तो फॉरवर्ड मध्ये असतो. ठीक आहे, रेजिस्टन्स ऑफ कलेक्टर डायोड कसा असेल, मग व्हेरी हाय असेल किंवा हाय असेल, म्हणजेच इमिटर डायोड हा रिव्हर्स बायस मध्ये असेल. इमिटर डायोड हा रिव्हर्स बायस मध्ये असेल. सिंपल आहे की नाही, म्हणून लक्षात ठेवा, इलेक्ट्रिकल मध्ये प्रत्येक गोष्ट ही एकमेकांना लिंक होणारी आहे. तुम्ही जसं जसं पुढे जाल तसं तसं तुम्हाला अगोदरच्या गोष्टीचा रेफरन्स यायला लागतो, अगोदरच्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवाव्या लागतात. बरोबर आहे की नाही, म्हणून लक्षात ठेवा, हे जे सम इम्पॉर्टंट फॅक्टर्स टू बी रिमेंबर्ड आहे किंवा जे नोट्स आहेत त्या खूप महत्वाच्या आहेत. या दोन स्लाइड वरती मिनिमम तुम्हाला या 10 पैकी 2 मार्क तरी मिळतील, कारण हा 10 मार्कला चॅप्टर आहे ना. 2 मार्क तरी या 2 स्लाइड वरनं तुम्हाला कंपल्सरी एमसीक्यू मध्ये पडतील. ठीक आहे, लक्षात ठेवा. नेक्स्ट, आता आपण ट्रान्झिस्टरचं ऑपरेशन पाहणार आहोत, म्हणजे ऍक्च्युली ट्रान्झिस्टर हा वर्क कसा करतो. प्रश्न आहे की नाही, हा ट्रान्झिस्टर आहे बाबा खरे. आपण म्हणतो की डायोड पाहिला, डायोड कसा वर्क करतो आपल्याला कळालं, त्याच्या व्ही आय कॅरेक्टरिस्टिक्स कळालं. व्ही आय कॅरेक्टरिस्टिक्स म्हणजे काय, इट इज द ग्राफिकल रिप्रेझेंटेशन ऑफ करंट फ्लोइंग थ्रू द लोड अँड व्होल्टेज अक्रॉस द लोड. सेम आपल्याला इथं पण तेच करायचंय.
आपल्याला काय काढायचं आहे, ग्राफ काढायचा आहे. कसे कशाचा वर्सेस कशाची सप्लाय व्होल्टेज आणि करंट फ्लोइंग थ्रू द आयदर इमिटर ऑर कलेक्टर, ठीक आहे, किंवा बेस करंट, यांच्यामध्ये आपल्याला व्ही आय कॅरेक्टरिस्टिक्स काढायचं आहे. किंवा व्ही आय कॅरेक्टरिस्टिक्स म्हणजे काय, व्होल्टेज आणि करंट यांच्यामधला ग्राफ काढायचा, ठीक आहे. तर आतापर्यंत जे काही झालं ते त्याला रिवाइज करा. मी या दोन स्लाइड परत तुम्हाला ओपन करून ठेवतो इथं, त्याच्यावरती कॉन्सन्ट्रेट करा. मी अटेंडन्स नोट डाऊन करतो, ठीक आहे. रोल नंबर 10, 11, 12, 16, 19, 20, 21, 23, 25, 26, 28, 29, 30, 31, 32, okay. 35, 36, 38, 40 is there, okay. 41, 42, 43, 43 absent, 45, 47, 49, 50, 51, 53, 56, 59, 61, 63, 64, 67, sorry, 66 also absent, 67 absent, 69 absent, okay, 71, 72, 30, please rename your Zoom meeting, okay. So you are appearing at the bottom because I think you have used another font style, okay. Roll number 30 is there, okay. Any doubt? Yes, any doubt is there regarding this one? Yes, otherwise I will move to the transistor operation. Please let me know any doubt is there regarding same. Yes, yes, tell me. Yes, roll number 5. Is it clear? Yes, 9. Roll number 9, is it clear? Yes. Roll number 8. Yes, sir. Okay. Boy side, is it clear? Roll number 62. 60, is it clear? Yes. 58, is it clear? Yes. 58, is it clear to you? Samajhle? Roll number 54. Roll number 74.
Is it clear? Yes, sir. Yes, is it clear? Yes, sir. Okay. So see over here the operation of transistor. Okay. So working of NPN transistor or operation of NPN transistor. So as per our previous knowledge, emitter base junction is in always forward bias mode. Collector base junction is always reverse mode. Or emitter diode is in always forward bias mode. And collector diode is in always reverse bias mode. Reverse bias mode. Okay. So apply the electrical EMF or electromotive force in such way that emitter diode or emitter base junction is in forward bias mode, and apply the electrical EMF in such way that collector base junction is in reverse mode. Reverse mode. Okay. आता आपण काय म्हणतोय की बेसिक रिक्वायरमेंट काय आहे की इमिटर बेस जंक्शन हा फॉरवर्ड असला पाहिजे आणि कलेक्टर बेस जंक्शन हा रिवर्स असला पाहिजे. मग त्या पद्धतीने आपल्याला ईएमएफ किंवा इलेक्ट्रोमोटिव्ह फोर्स किंवा पोटेन्शियल डिफरन्स काय करावा लागेल, अप्लाय करावा लागेल. मग हा जो काही ईएमएफ सोर्स आहे व्हीईबी आणि व्हीसीबी ही काय आहे, एक सिंपल बॅटरी आहे. मग आपल्याला बॅटरी टर्मिनल कशा पद्धतीने कनेक्ट करायचे माहिती आहेत. इमिटर बेस जंक्शन हा फॉरवर्डला गेला पाहिजे आणि कलेक्टर बेस जंक्शन हा रिव्हर्सला गेला पाहिजे. म्हणजे इथं बघा, तुम्हाला लक्षात आलं असेल की व्ही टू द सफिक्स ईबी म्हणजेच व्होल्टेज अप्लाइड अक्रॉस द इमिटर अँड बेस टर्मिनल, ऑर व्होल्टेज अप्लाइड अक्रॉस द इमिटर बेस जंक्शन काय आहे, हे फॉरवर्ड बायस मध्ये आहे. लक्षात ठेवा, ट्रान्झिस्टरचा टाईप त्याच्यावरती हे कनेक्शन डिपेंड असेल. त्याच्यावरती काय असेल, हे कनेक्शन डिपेंड असेल. आपण एनपीएन ट्रान्झिस्टर अभ्यासतो, एनपीएन ट्रान्झिस्टर आपण स्टडी करतोय. बघा मग एनपीएन ट्रान्झिस्टर मध्ये जर आपल्याला त्याला फॉरवर्ड मध्ये न्यायचं असेल तर काय करावं लागेल, इमिटर इज ऑलवेज कनेक्टेड टू निगेटिव्ह टर्मिनल ऑफ द बॅटरी बिकॉज emitter in case of npn transistor it is composed of n type of semiconductor, n type of semiconductor. Okay, n type of semiconductor mun apan to tasa forward madhe nelela ay tala. Similarly ata pn junction kiwa collector base junction tala kasa connect kelela ahe baka apan. VCB जो काही सप्लाय सोर्स आहे त्याचं पॉझिटिव्ह टर्मिनल हे आपण एन ला कनेक्ट केलेलं आहे आणि निगेटिव्ह टर्मिनल हे आपण बेस ला कनेक्ट केलेलं आहे. म्हणजेच कलेक्टर बेस जंक्शन हा रिव्हर्स बायस मध्ये आहे. हे जे की फर्स्ट स्टेटमेंट आहे की नाही त्याचं हे मीनिंग आहे. ठीक आहे, मग द फॉरवर्ड बायस इन द इमिटर बेस जंक्शन कॉजेस इलेक्ट्रॉन्स टू मूव टुवर्ड्स बेस. आता हे तुम्हाला समजू शकतं कारण मी तुम्हाला बायसिंग समजवलं आहे की बायसिंग म्हणजे ऍक्च्युअली इलेक्ट्रिकल सप्लाय कसा द्यायचा ट्रान्झिस्टरला ते तुम्हाला मी समजवलंय. त्याच्यामुळे तुम्हाला आता समजेल की इमिटर बेस जंक्शन मध्ये आता ऍक्च्युअली काय व्हायला लागतं. ठीक आहे, इमिटर बेस जंक्शन मध्ये आता नेमकं काय व्हायला लागतं आपल्याला कळतं का, कारण आपण आता इथे सप्लाय देतो याला, कशाला, इमिटर बेस जंक्शनला. कशा पद्धतीने देणार आहोत इमिटर बेसला सप्लाय, इमिटर बेस जंक्शन हा फॉरवर्डला गेला पाहिजे. म्हणजेच काय, तर बघा या बॅटरीचं निगेटिव्ह टर्मिनल हे इमिटरला कनेक्ट केलेलं आहे. म्हणजे या निगेटिव्ह टर्मिनलमुळं या एन रिजन मधले इलेक्ट्रॉन्स हे रिपेल व्हायला लागतील. रिपेल व्हायला लागतील म्हणजेच इलेक्ट्रॉन्स रिपेल झाल्यानंतर इलेक्ट्रॉन हे या दिशेला न येता इलेक्ट्रॉन्स हे डावीकडून उजवीकडे जायला लागतील. का, कारण इकडल्या साईडला निगेटिव्ह आहे. मग इथले इलेक्ट्रॉन हे बेसकडे जायला लागतील, बेसकडे जायला लागतील. मग तुम्हाला माहिती, जेव्हा एखाद्या कंडक्टर मधून
चार्ज फ्लो व्हायला लागतात तेव्हा तिथं इलेक्ट्रिकल करंट सेट होतं किंवा इलेक्ट्रिकल करंट फ्लो होतं किंवा इलेक्ट्रिकल करंट हे कन्स्टिट्यूट होतं म्हणजे काय निर्माण होतं. इथे लिहिले बघा दिस कन्स्टिट्यूट्स ए इमिटर करंट आय ई. काय तयार होतं? इमिटर करंट आय ई तयार होतं. समजलंय तुम्हाला? इमिटर करंट काय तयार होतं? आय ई नावाचा इमिटर करंट हा फ्लो होतो. पुढे जाऊ आता आपण काय होतं पुढे आणखी. सेम पीएनपी ट्रान्झिस्टर मध्ये आता हा करंट या जंक्शन मधून क्रॉस करेल आणि काय करेल मग या पी टाइप. आता जसं आपल्याला माहिती आहे ना बेस हा दोघांचा मित्र आहे, इमिटरचा पण मित्र आहे आणि कलेक्टरचा पण मित्र आहे. आता बेस ऍक्च्युली इथं कंडक्शनच्या पिक्चर मध्ये येत नाहीये. ऍक्च्युअली इलेक्ट्रॉन्स हे एन टाइप रिजन मधून बेसला क्रॉस करून या कलेक्टर कडे येतील का? कारण कलेक्टर वरती पॉझिटिव्ह चार्ज आहे. का पॉझिटिव्ह चार्ज आहे कलेक्टर वरती? कारण आपण कलेक्टरचं टर्मिनल हे इकडं बॅटरीच्या पॉझिटिव्हला कनेक्ट केलेलं आहे. म्हणजे इथून निघालेले इलेक्ट्रॉन हे पॉझिटिव्ह टर्मिनल कडे अट्रॅक्ट होतील. म्हणजे हे इलेक्ट्रॉन इझिली हे जंक्शन क्रॉस करतील. इझिली इलेक्ट्रॉन हे जंक्शन क्रॉस करतील. म्हणजेच काय होईल? इलेक्ट्रॉन हे या जंक्शन क्रॉस केल्यानं हा ट्रान्झिस्टर कंडक्शन मोडमध्ये येईल. ट्रान्झिस्टर काय होईल? कंडक्शन मोडमध्ये येईल. मग लक्षात ठेवा, आता तुम्ही म्हणाल की सर हे कंडक्शन व्हायला ठीक आहे, मग या कलेक्टर मधूनही काही करंट जाताना दिसतोय आम्हाला, आयरन काही बेस मधूनही करंट फ्लो होताना दिसतो आहे आम्हाला, तर हे असं कसं काय मग? तर पी म्हणजेच बेस सुद्धा एक सेमी कंडक्टर आहे. त्याच्यामध्ये जरी करता तो लाईटली डोपडा असला तरी त्याचे स्वतःचे काहीतरी चार्ज आहेत. मग जेव्हा आपण एक्सटर्नल सोर्स लावू तेव्हा ते चार्जेस हे मुवमेंट करायला लागतील आणि त्यांच्यामुळे जे काही स्मॉल अमाऊंट ऑफ करंट फ्लो होईल बेस मधून त्याला आय बी नावाचं करंट म्हणतो आपण. बेस करंट असं म्हणतो आपण त्याला. काय म्हणतो आपण त्याला? बेस करंट, आय बी. ओके, आता हे कलेक्टर करंट का प्रोड्यूस होतो आपल्याला माहिती आहे. कारण काय होतं? कलेक्टरला इलेक्ट्रॉन हे अट्रॅक्ट होतात आणि कलेक्टर मध्ये इलेक्ट्रॉन आल्यानंतर ते काय करतात? हे एक्सटर्नल वायर थ्रू या बॅटरी सोर्स कडे अट्रॅक्ट व्हायला लागतात. कारण का? बॅटरी सोर्स पॉझिटिव्ह टर्मिनल आहे. म्हणजे इलेक्ट्रॉन हे इथून या निघतात इमिटर पासून, कलेक्टर मध्ये येतात, कलेक्टर पासून या वायर थ्रू या पॉझिटिव्ह टर्मिनल कडे अट्रॅक्ट होतात. म्हणजे कलेक्टर मधूनही करंट फ्लो होतो. म्हणजेच ट्रान्झिस्टर हा कंडक्शन मोड मध्ये येतो. ट्रान्झिस्टर कंडक्शन मोड मध्ये कधी येतो? जेव्हा इमिटर बेस जंक्शन हे फॉरवर्ड असतं आणि कलेक्टर बेस जंक्शन हे रिव्हर्स असतं. त्या केसला ट्रान्झिस्टर हा ऑन स्विच म्हणून ऍक्ट होतो. ऑन स्विच म्हणून तुम्हाला आठवलं असेल की ट्रान्झिस्टरचं अप्लिकेशन हे दोन टाईपसाठी होतो. एक तर तो स्विच म्हणून ऍक्ट होतो आणि दुसरं ऍम्प्लिफायरसाठी. तर ऍम्प्लिफायरसाठी आपण सेपरेट स्टडी करणार आहोत ट्रान्झिस्टर ऍज अन ऍम्प्लिफायर. आता या इन्स्टंट साठी लक्षात ठेवा ट्रान्झिस्टर हा जेव्हा इमिटर बेस जंक्शन हा फॉरवर्ड मध्ये असतो आणि कलेक्टर बेस जंक्शन हा रिव्हर्स मध्ये असतो तेव्हा टोटल ट्रान्झिस्टर हा ऑन होतो. ऑन होतो म्हणजेच कंडक्शन मोड मध्ये येतो. म्हणजेच स्विच ऑन होतो. म्हणून लक्षात ठेवा ट्रान्झिस्टर हा स्विच म्हणून ऍक्ट होतो. स्विच आपल्याला कळतं ना सगळ्यांना? स्विच म्हणजे काय असतो? इलेक्ट्रिकल सप्लाय चालू बंद करायचं आपल्याला, बस एवढंच. चालू बंद करायचं म्हणजे ट्रान्झिस्टर हा स्विच म्हणून ऍक्ट व्हायला लागतो फॉरवर्ड कंडिशनला. ट्रान्झिस्टर हा फॉरवर्ड कंडिशन मध्ये कधी येतो? जेव्हा इमिटर बेस जंक्शन हा फॉरवर्ड मध्ये असतो आणि कलेक्टर बेस जंक्शन हा रिव्हर्स मध्ये असतो तेव्हा ट्रान्झिस्टर हा कंडक्शन मोड मध्ये येतो आणि त्याच्यामधून इमिटर करंट फ्लो व्हायला लागतो. इमिटर करंट फ्लो व्हायला लागतो म्हणजेच ट्रान्झिस्टर हा वर्किंग मध्ये येतो. सेम पीएनपी ट्रान्झिस्टर मध्ये सेम होतं. काय होतं पीएनपी ट्रान्झिस्टर मध्ये? अशाच पद्धतीनं करंट फ्लो होतं पीएनपी ट्रान्झिस्टर मध्ये सुद्धा. आपण ते पाहूया पण त्याच्या अगोदर एनपीएन ट्रान्झिस्टरचं वर्किंग पूर्णपणे पाहू. आता बघा ऍज दिस इलेक्ट्रॉन्स फ्लो टुवर्ड्स द पी टाईप व्हाया बेस दे ट्राय टू रिकम्बाइन विथ होल्स. दे विल ट्राय टू रिकम्बाइन विथ होल्स ऍज अ बेस इज लाईटली डोप्ड. ओनली फ्यू इलेक्ट्रॉन्स आर रिकम्बाइन विथ
the holes within the base. This recombined electron constitutes a small base current. The remainder electrons crosses the base and constitutes to form a collector current. आता मला थोडस समजायला लागेल की नेमकं काय व्हायलेलं आहे. ठीक आहे, आता इलेक्ट्रॉन या इमिटर पासून निघाले. ठीक आहे, मग या पी मध्ये येतील, म्हणजे या बेस रिजन मध्ये येतील. पण पी मध्ये काय असतात, मेजॉरिटी कॅरियर्स होल्स असतात. होल्स वरती पॉझिटिव्ह चार्ज असतो, इलेक्ट्रॉन वरती निगेटिव्ह चार्ज असतं. म्हणजे काय होणार, इमिटर मधून निघालेले इलेक्ट्रॉन हे बेस मध्ये रिकम्बाईन व्हायला लागतील. कुणा सोबत, या होल सोबत. का, कारण त्यांच्यावरती पॉझिटिव्ह चार्ज आहे, इलेक्ट्रॉन्स वरती निगेटिव्ह चार्ज आहे. म्हणजे ते एकमेकांना अट्रॅक्ट करायला लागतील. कुठं, बेस मध्ये. आणि मग हे जे काही रिकॉम्बिनेशन होतं, कशाच, इलेक्ट्रॉन्सच आणि होल्सच, कुठं, पी रिजन मध्ये किंवा कुठं, बेस रिजन मध्ये. याच्यामुळे काय व्हायला लागतं, स्मॉल अमाऊंट ऑफ करंट फ्लो व्हायला लागतो, त्याला आपण बेस करंट असं म्हणतो. मग अशी तुम्हाला जे म्हणत होते की नेहमी बेस रिजन हा लाईटली डोपड जरी असला तर त्याच्यामध्ये त्याचे चार्ज कॅरियर्स आहेत. त्याच्यावरती चार्ज कॅरियर्स कोणते आहेत, होल्स. कारण पी टाईप लेअरनं तो बनलेला आहे. पी मध्ये मेजॉरिटी कॅरियर्स हे होल्स असतात, सगळ्यांना माहिती आहे आपल्याला. मग त्या बेस रिजन मध्ये जे होल्स तयार झालेले आहेत, ते होल्स काय करतात, या इलेक्ट्रॉनला पकडून ठेवतात. पकडून ठेवतात म्हणजे काय करतात, रिकम्बाईन करतात कोणासोबत, इलेक्ट्रॉन सोबत. या जे काही रिकॉम्बिनेशन होतं, हे रिकॉम्बिनेशनमुळं या पी रिजनवर किंवा या बेस रिजनवरती चार्ज तयार होतो, पोटेन्शियल डिफरन्स तयार होतो. तर जेव्हा केव्हा पोटेन्शियल डिफरन्स तयार होतो, त्या ठिकाणी करंट फ्लो होतं. म्हणजेच त्या स्मॉल अमाऊंट ऑफ रिकॉम्बिनेशनमुळं या बेस टर्मिनल मधून सुद्धा काहीतरी करंट फ्लो होतं, त्याला आपण बेस करंट असं म्हणतो. त्याला आपण काय म्हणतो, बेस करंट असं म्हणतो. आता मग सगळेचे सगळे इलेक्ट्रॉन काही हे होल्स रिकम्बाईन करणार आहेत का, नाही करणार. का करणार नाहीत, कारण ते लाईटली डोप्ड आहे. जेवढे इलेक्ट्रॉन्स तयार होतील तेवढे होल्स तयार होणार आहेत का, नाही होणार. कारण बेस हा ऑलरेडी गरीब मित्र आहे. ठीक आहे, म्हणून तो इमिटरची कधी बरोबरी करू शकणार आहे का, नाही करू शकणार. म्हणजे इमिटर हा श्रीमंत मित्र आहे, त्याची बेस हा गरीब असल्यामुळे तो कधी मदत, म्हणजे काय म्हणू आपण त्याला, बरोबरी करू शकतोय का, नाही करू शकत आहे. म्हणजे काय करेल, त्याच्याकडे जेवढे होल्स आहेत तेवढे होल्स त्याच्या इलेक्ट्रॉन बरोबर रिकम्बाईन होतील, एकमेकांमध्ये अट्रॅक्ट होतील, आणि उरलेले इलेक्ट्रॉन हे कलेक्टरमध्ये यायला लागतील. कलेक्टरमध्ये आल्यानंतर, कलेक्टरमध्ये ऑलरेडी तर इलेक्ट्रॉनच आहेत, मग ते इलेक्ट्रॉन एकमेकांमध्ये काय होतात, रिपल्शन करतात. कारण ते दोघांवरती सेम चार्ज आहे, मग रिपल्शन करतात. आणि रिपल्शन केल्यामुळं हे इलेक्ट्रॉन या पॉझिटिव्ह टर्मिनलकडे अट्रॅक्ट व्हायला लागतात, आणि मग ही जी काही मुवमेंट होते कुठपासून, कलेक्टर पासून पॉझिटिव्ह टर्मिनलकडे, कोणाच्या, बॅटरीच्या, तर त्या मुवमेंट ऑफ इलेक्ट्रॉनमुळं कलेक्टर करंट हा प्रोड्यूस होतो, कलेक्टर करंट हा कन्स्टिट्यूट होतो. कन्स्टिट्यूट होणं म्हणजेच काय, निर्माण होणं. ठीक आहे, रिमाइंडर इलेक्ट्रॉन्स क्रॉसेस द बेस अँड कन्स्टिट्यूट्स टू फॉर्म ए कलेक्टर करंट. आता हा जो फॉर्म्युला लिहिला ना खाली, आई इज इक्वल टू आय बी प्लस आय सी, हा खूप इम्पॉर्टंट फॉर्म्युला आहे. ऍक्च्युली इमिटर हा सगळ्यात श्रीमंत असल्यामुळे तो काय करणार आहे, दोघाला पण पैसे देणार आहे. कोणाला, बेसला पण आणि कलेक्टरला पण. म्हणजेच काय, टोटल करंट हे इमिटरमुळे फ्लो होणार आहे. कुणामध्ये, बेसमध्ये आणि कलेक्टरमध्ये. म्हणजेच इमिटरमध्ये टोटल जेवढं काही करंट फ्लो होईल ते काय असेल, ऍडिशन असेल. कुणाची, बेसच्या करंटची आणि कलेक्टरच्या करंटची. तेच तर इथे लिहिलेलं आहे, आय ई इज इक्वल टू आय बी प्लस आय सी. कारण बेसकडे जेवढे पैसे असतील आणि कलेक्टरकडे जेवढे पैसे असतील तेवढे तर ते इमिटरनंच दिलेले आहेत ना. म्हणून मी काय म्हणू शकतो, इमिटरकडे किती पैसे आहेत, बेस आणि कलेक्टरच्या पैशाच्या बेरजी एवढी पैसे हे इमिटरकडे आहेत असं म्हणू शकतो. म्हणूनच इथं मी असं लिहिलेलं आहे, आय ई इज इक्वल टू आय बी प्लस आय सी. आय ई इज इक्वल टू आय बी प्लस आय सी. लक्षात ठेवा, इनकेस ऑफ एनपीएन ट्रान्झिस्टर और पीएनपी ट्रान्झिस्टर द टोटल इमिटर करंट विच इज इक्वल टू ऍडिशन ऑफ बेस करंट अँड कलेक्टर करंट सीन्स
current will flow through the base and the collector of the transistor because of the emitter current only. Emitter current only. आपली इंग्लिश खूप सिंपल आहे, ठीक आहे, याच्यामध्ये काही अवघड नाहीये. ऍक्च्युअली बेस मध्ये आणि कलेक्टर मध्ये करंट कशामुळे फ्लो होतं, इमिटरच्या करंटमुळे. म्हणजे टोटल करंट काय असेल या दोघांची बेरीज. सगळ्यात सोपं लक्षात ठेवा, आपण केसीएल पाहिलेला आहे, केसीएल अप्लाय करू इथं. आता बघा, हा थोडा इरेज करतो. आता इथं बघा, हे काय आहे, हे एक पार्ट आहे. टोटल करंट इथे येतोय आयई नावाचा. आयई नावाचा करंट कुठे येतोय, या जंक्शन वरती येतोय किंवा या बेस वरती येतोय किंवा या कॉमन पॉइंट वरती येतोय, ठीक आहे, किंवा याला नोड वरती येतोय असं म्हणू आपण. फर्स्ट युनिट, ठीक आहे, या नोड वरती आला टोटल करंट किती, आयई. त्याच्यातून काही करंट काय होत आहे, आयबी कडे फ्लो होत आहे, म्हणजे बेस मधून फ्लो होत आहे, म्हणजे खालच्या दिशेने फ्लो होत आहे. आणि काही करंट कुठे फ्लो होत आहे, आयसी, हा इकडच्या डायरेक्शन मध्ये फ्लो होत आहे. म्हणजे आयई इज इक्वल टू काय असेल, सगळ्यांना सांगता येतं, आयई इज इक्वल टू वॉट, आयबी प्लस आयसी, आयबी प्लस आयसी, आयबी प्लस आयसी. तुम्हाला समजलं असेल मग काय, की ऑपरेशन ऑफ एनपीएन ट्रान्झिस्टर, एनपीएन ट्रान्झिस्टरचं ऑपरेशन कसं होतं हे समजलं असेल तुम्हाला. मग आता आपल्याला करंट तयार झाला, करंट तयार झाला म्हणजे आपण काय करू शकतो, लोड लावू शकतो. लोड लावला की मग आपल्याला डिझायर्ड ऑपरेशन होईल, किंवा आपल्याला जे काही फंक्शन आहे, जे आपण एखादं इक्विपमेंट कनेक्ट केलेलं आहे, त्याला इनपुट सप्लाय भेटला की तो वर्क करायला लागेल. ठीक आहे, समजेल तुम्हाला. मग हे आहे ऑपरेशन ऑफ एनपीएन ट्रान्झिस्टर. सिमिलरली आहे बघा, पीएनपी ट्रान्झिस्टरचं सुद्धा आपलं वर्किंग प्रिन्सिपल सेम आहे, लाईक दॅट ऑफ द एनपीएन ट्रान्झिस्टर. ओके, त्याच्यानंतर मग ट्रान्झिस्टर ऑपरेटिंग मोड्स येतात, ऍक्टिव्ह मोड, सॅच्युरेशन मोड अँड कट ऑफ मोड. ओके, ते आपण नेक्स्ट क्लास मध्ये पाहू. ठीक आहे, सो टुडे वी विल स्टॉप ओवर हियर. वन्स अगेन गुड इव्हनिंग टू वन अँड ऑल, एन्जॉय द इव्हनिंग. ओके, थँक्यू, टुडे वी विल स्टॉप ओवर हियर.